हॅलो एव्हरीवन, वेलकम टू अवर यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश पोएम 2.1 कंपॅरिझन्स या पोएमचं इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरुवात करूयात. फर्स्ट ॲक्टिव्हिटी, लिस्ट ऑल द ॲडजेक्टिव्ज इन द पोएम. कवितेमध्ये दिलेल्या सर्व ॲडजेक्टिव्हची यादी तयार करा. यूज द कंपॅरेटिव्ह फॉर्म्स of at least 8 of them to write new comparisons. या यादी केलेल्या ॲडजेक्टिव्सपैकी कमीत कमी 8 ॲडजेक्टिव्हचे कंपॅरेटिव्ह फॉर्म लिहा, जेणेकरून त्याचा उपयोग आपल्याला नवीन कंपॅरिझनसाठी करता येईल. 2 of them have been given as examples. त्यापैकी 2 उदाहरण म्हणून दिलेले आहेत. बघा, यामध्ये ॲडजेक्टिव्ज कोणकोणते आहे पोएमचे त्याची आपण पहिले एक लिस्ट करून घेऊ. तर ते ॲडजेक्टिव्ज आहेत फास्ट, स्लो, बिग, स्मॉल, फियर्स, जेंटल, सोर, स्वीट, ड्राय, वेट, स्क्वेअर, राऊंड, कूल, वॉर्म, नॉइजी, क्वाइट, स्ट्रॉंग, weak, hard, soft, dark, light, night, day, tall, short, crooked, straight. हे या पोएममधील ॲडजेक्टिव्ज आहेत. त्यानंतर आपल्याला सांगितलं होतं की यापैकी 8 ॲडजेक्टिव्हचे कंपॅरेटिव्ह फॉर्म वापरून आपल्याला नवीन कंपॅरिझन्स लिहायचे आहेत आणि 2 उदाहरणं आपल्याला दिली होती. तर ती 2 उदाहरणं आहेत फास्टर दॅन विंड, स्लोवर दॅन अ टॉर्टॉईज. त्यानंतरचं ॲडजेक्टिव्ह आहे बिग आणि बिगचा कंपॅरेटिव्ह फॉर्म आहे बिगर. आणि नवीन कंपॅरिझन आपण लिहू बिगर दॅन ॲन एलिफंट, स्मॉल, स्मॉलर, स्मॉलर दॅन अ माऊस, सोर, सोरर, सोरर दॅन विनेगर, स्वीट कंपॅरेटिव्ह फॉर्म स्वीटर, स्वीटर दॅन अ कॅन्डी, कूल कंपॅरेटिव्ह फॉर्म कूलर, कूलर दॅन ॲन आईस, वॉर्म कंपॅरेटिव्ह फॉर्म वॉर्मर, वॉर्मर दॅन अ टोस्ट, स्ट्रॉंग कंपॅरेटिव्ह फॉर्म स्ट्रॉंगर, स्ट्रॉंगर दॅन ॲन ऑक्स, वीक कंपॅरेटिव्ह फॉर्म वीकर, वीकर दॅन अ रॅबिट. हे 8 कंपॅरेटिव्ह फॉर्म आणि नवीन कंपॅरिझन्स या ठिकाणी आपण पाहिले. सेकंड ॲक्टिव्हिटी, लिस्ट ऑल द नाउन्स इन द पोएम. या कवितेमध्ये दिलेल्या सर्व नामांची यादी करायची आहे. फाइंड अ सुटेबल ॲडजेक्टिव्ह अदर दॅन द वन्स गिवन हिअर. कवितेमध्ये त्या नावापुढे दिलेल्या ॲडजेक्टिव्ह सोडून आपल्याला दुसरं ॲडजेक्टिव्ह वापरायचं आहे. फॉर ईच ऑफ द नाऊन अँड राईट मिनिंगफुल सिमिलीज फॉर ॲटलिस्ट 8 ऑफ देम. आणि यापैकी 8 नामांची अर्थपूर्ण सिमिली आपल्याला लिहायची आहे. फॉर एक्झाम्पल, ॲज येलो ॲज अ लेमन हे एक आपल्याला उदाहरण दिलेलं आहे. बाकीचे आपण लिहू. ॲज स्पीडी ॲज स्पेसशिप, creeping like a snail, as huge as dinosaur, as brave as tiger, as meek as lamb, as juicy as lemon, as smooth as jam, as barren as desert, as blue as sea, as tidy as house, as green as pea, as vast as cave, as limp as toast, as heavy as drill, as evil as ghost, as laborious as ox, as sneaky as kitten, as rough as rock, as slender as mitten, as shady as tunnel,
ॲज, फुल ॲज मून, ॲज ह्यूज ॲज जायंट, ॲज क्लिअर ॲज पाथ, ॲज नॅरो ॲज शेल्फ. तिसरी ॲक्टिव्हिटी आहे फॉर्म ग्रुप्स ऑफ 6 to 8. 6 ते 8 जणांचा एक ग्रुप तयार करायचा आहे. थिंक ऑफ सिमिलीज यूजिंग डिफरंट ऑब्जेक्ट्स, की वेगवेगळे ऑब्जेक्ट वेगवेगळ्या वस्तू विचारात घेऊन त्या संदर्भात आपल्याला सिमिलीबद्दल विचार करायचा आहे. फॉर एक्झाम्पल ड्राय ॲज अ लँड हे आपलं उदाहरण दिले आहे. आणखी एक उदाहरण दिलं आपल्याला वेट ॲज अ पडल. नाऊ ट्राय टू पुट टुगेदर द सिमिलीज टू मेक अ पोएम विथ रायमिंग लाईन्स. अशा प्रकारच्या सिमिलीज तुम्ही या ठिकाणी लिहायचे आहेत आणि त्या सिमिलीज एकत्र करून त्याची एक रायमिंग लाईन असणारी पोएम तयार करायची आहे. बघा तशा पद्धतीची एक पोएम आपण तयार केलेली आहे. ड्राय ॲज अ लँड, वेट ॲज अ पडल, हार्ड ॲज अ रॉक अँड सॉफ्ट ॲज अ नूडल. फोर्थ ॲक्टिव्हिटी राईट द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स. या कवितेमधील ज्या यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या आहेत त्या आपल्याला लिहायच्या आहेत आणि त्या जोड्या आहेत स्नेल, नेल, लॅम्ब, जॅम, सी, पी, टोस्ट, घोस्ट, किटन, मिटन, मून, नून, एल्फ, शेल्फ. फिफ्थ ॲक्टिव्हिटी स्टार्ट अ कलेक्शन ऑफ इडियम्स विथ कंपॅरिझन्स. आता आपल्याला काय करायचं आहे की कंपॅरिझन्स असलेल्या ज्या काही इडियम्स आहेत त्यांना कलेक्ट करणं, गोळा करणं सुरू करायचं आहे. यूज द फॉलोइंग कॅटेगरीज. आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या कॅटेगरी निवडायच्या आहेत. तर पहिली कॅटेगरी दिलेली आहे इडियम्स विथ कलर्स. पहिलं दिलेलं आहे ॲज ब्लॅक ॲज. मग आपण काय लिहू शकतो ॲज ब्लॅक ॲज नाईट. त्यानंतर ॲज व्हाईट ॲज, ॲज व्हाईट ॲज शीट, पेपर शीट. ॲज रेड ॲज बीट. बीट मीन्स वॉट बीटरूट. ॲज ब्ल्यू ॲज स्काय. ॲज ग्रीन ॲज ग्रास. ॲज पिंक ॲज रुबी. ॲज येलो ॲज जॉन्डिस. ॲज ग्रे ॲज हेअर्स. ॲज पर्पल ॲज पॅन्सी. सेकंड कॅटेगरी आहे इडियम्स विथ ॲनिमल्स. आणि एक्झाम्पल दिलेलं आहे ॲज कनिंग ॲज फॉक्स. अशा बाकीचे आपल्याला आता लिहायचे आहेत. तर ते आपण लिहू ॲज फास्ट ॲज अ हेअर. नंतरचा ॲज ब्रेव ॲज अ बिअर. सी आहे इडियम्स विथ ऑब्जेक्ट्स. यामध्ये वस्तू गोष्टी आल्या पाहिजे. एक्झाम्पल आपल्याला दिलं आहे ॲज ब्लॅक ॲज कोल. नंतरचं आपण लिहू ॲज क्लिअर ॲज क्रिस्टल. आणि त्यानंतर ॲज इझी ॲज पाय. सिक्स्थ ॲक्टिव्हिटी गिवन बिलो आर सम इडिओमॅटिक कंपॅरिझन्स विथ लाईक. या ठिकाणी आपल्याला कंपॅरिझन्स दिलेले आहे ज्या लाईकने सुरू होतात किंवा ज्या कंपॅरिझन्स लाईकने दर्शवलेल्या आहेत. कॅन यू गेस देअर मिनिंग. तुम्ही त्यांचा अर्थ सांगू शकता का. लुक देम अप इन अ गुड डिक्शनरी. की तुम्ही काय करा एखाद्या चांगल्या डिक्शनरीमध्ये त्याचा अर्थ पहा असं त्यांचं म्हणणं आहे. यू वोंट फाइंड देम अंडर लाईक. की लाईक या कॅटेगरीमध्ये किंवा लाईक या शब्दाने ते तुम्हाला सापडणार नाही. विच वर्ड्स विल यू लुक अप टू फाइंड दीज कंपॅरिझन्स. मग कोणता शब्द तुम्ही वापराल की जेणेकरून तुम्हाला हे कंपॅरिझन्स पाहता येतील. बघा मित्रांनो याचं उत्तर तुम्ही डिक्शनरीमध्ये सुद्धा बघू शकता. ज्या ठिकाणी टोटली कंपॅरिझन्स दिलेले असतील. कंपॅरिझन्स या कॅटेगरीमध्ये जे काही कंपॅरिझन्स आहेत त्या कंपॅरिझन्समध्ये तुम्ही ह्या कंपॅरिझन्सचा अर्थ पाहू शकता. किंवा इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला याची माहिती मिळते, याचा अर्थ कळतो. हे अर्थ मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत.
बघा पहिले दिलेलं लाईक अ बुल इन अ चायना शॉप आणि कंसात दिलेलं हिअर चायना मीन्स डेलिकेट आर्टिकल्स ऑफ पोर्सलिन, की चायनाचा अर्थ काय सांगितलेलं आहे की डेलिकेट नाजूक अशा वस्तू, त्यासाठी दिलेलं आहे चायना शॉप. लाईक अ बुल इन अ चायना शॉप याचा अर्थ काय होतो, बिहेविंग रेकलेसली अँड क्लमझिली इन अ सिच्युएशन व्हेन वन इज लाईकली टू कॉज डॅमेज. सेकंड, like a cat on a hot tin roof, meaning very agitated or anxious. Third, like a red rag to a bull, meaning an object, utterance or act that is certain to provoke someone. Fourth, like a cat that stole the cream, it means someone looks very proud or satisfied about something he or she has done. Fifth, like water off a duck's back, it means used to refer to a potentially hurtful remark or situation that has no apparent effect on the person involved. Sixth, memory like a sieve. It means to have a very bad memory, to be unable to remember things, that is called memory like a sieve. नंतर आपल्याला सांगितलेलं आहे यूजिंग युअर इमॅजिनेशन राईट मोर कम्पॅरिझन्स यूजिंग लाईक, की तुमची इमॅजिनेशन पॉवर वापरून तुम्ही लाईकने सुरू होणाऱ्या किंवा लाईक इन्वॉल्व असणाऱ्या किंवा लाईकने कम्पेअर होणाऱ्या ह्या ज्या काही सिमिली आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत, कम्पॅरिझन्स लिहायचे आहेत. आणि ते सिमिली आहेत, आय स्लीप लाईक अ बेबी, यू आर ॲक्टिंग लाईक अ चाइल्ड, शी स्मेल्स लाईक अ फ्लावर, दिस बॉय क्लीन्स लाईक अ रोबोट, वी लुक लाईक आर मदर, यू सिंग लाईक एंजल्स, दे आर नॉट लाईक अस. या ठिकाणी हा इंग्लिश वर्कशॉप पूर्ण झाला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओज ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये शक्य तेवढ्या प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट टिल द एंड शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थँक्यू. थँक्स अ लॉट.